हे बघा खीर आपली तयार झाली आहे, घट्ट झाली ती बघा. काय करतो, आज अनंत चतुर्दशी आहे आणि यासाठी मी पटकन झटपट होणारं असं ही शेवयांची खीर करणार आहे. पूर्वी ना म्हणजे 7-8 वर्षापूर्वी ना प्रत्येक सणाला म्हणजे पटकन होणारी ही खीर ना शेवयाची प्रत्येक वेळेला केली जायची. पण आता कसं ते तांदळाची खीर वगैरे असं नवीन काय काढलं त्याच्यामुळे हे जरा मागे पडलं. तर मी ही खीर कशी करते ना ते दाखवते बघा. तर इथे मी पॅन तापत ठेवलं आहे गॅसवरती. त्याच्यामध्ये मी 2 चमचे तूप घालणार आहे. आता ह्या तुपामध्ये ना ह्या शेवया मी जरा भाजून घेणार आहे. ह्या गव्हाच्या शेवया आहेत, तर ह्या शेवयाची खीर करतात. काय काय लोक ह्याचा उपमा पण करतात. छान होतो ह्याचा उपमा. म्हणजे आपण हे कसं करतो, उपीट कसं करतो ह्याचं रव्याचं तसंच. तर ह्या शेवयाना अलगद अगदी म्हणजे रंग बदलायचा नाही, ह्याचा परतून घ्यायच्या तुपावरती जरा लाल होता गामाने जरा फुलायला पाहिजेत. म्हणजे काय होतं याची भरपूर कमी ते 4 वाट्याची खीर होईल. तर म्हटलं आज अनंत चतुर्दशी आहे ना, तरी बाप्पाला नैवेद्य म्हणजे घरच्या आपल्या, तर त्याच्यासाठी मी ह्या शेवयांची खीर करते. तर ह्या शेवया एक छोटी वाटीभर, नंतर तूप भाजण्यासाठी हे भाजत असताना इकडे बघा. तर याच्यामध्ये मी आता ना ही साखर, दूध पण घालणार आहे. बघा दूध तापून घेतलं आहे. अर्धी वाटी शेवया होते ना, तर मी त्याच्यापेक्षा थोडीशी जास्त म्हणजे काय दूध घालणार आहे ना, म्हणून एवढी ही पाऊण वाटी साखर घेणार आहे. नंतर हे 2 चमचे मी ओलं खोबरं घेतलं, ह्याने सुद्धा चांगली चव येते. नंतर ह्या काजू, माझ्याकडे दुसरं काय ड्रायफ्रूट्स नाहीत, काजूच आहे, त्यामुळे काजू घेतले. आता काजू ना मी ह्या तुपावर मी ते भाजून घेणार आहे बघा. इथेच भाजून घेणार आहे हे असे. आता बघायचा कलर बदलला आहे. आणि याच्यामध्ये पहिल्यांदा काय करणार बघा, तर हे भाजल्यानंतर मी याच्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे. म्हणजे एवढं घेणार घालणार नाही आहे, हे बघा थोडंसं. आता ह्या शेवया ना जरा आपण चांगल्या शिजून घ्यायच्या. आणि बघा कुठचाही पदार्थ म्हटल्यानंतर काय होतं, त्याच्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ हे हवंच. मिठामुळे त्याला चांगली चव येते गोडाला. म्हणून मी आता काय करणार, हे पाणी घातल्यानंतर किंचित थोडंसं चिमूटभर मीठ टाकून हे बघा ह्या शेवया मी शिजवून घेणार आहे. आणि ह्या मिठामुळे काय होते, त्याला आणखीन चांगली चव येते. तर हे बघा हे जरा मी शिजवून घेते 2 मिनटं. कमीच गॅस आहे. बघा झाकण ठेवलं, याला उकळी आलीच आहे. झाकण ठेवलं मी फक्त त्याला 2 मिनटं, फक्त मोजून 2 मिनटं याला वाफ देणार आहे. 2 मिनटं झाली आहेत, बघूया आपण. हे बघा चांगल्या शेवया शिजल्या आहेत है ना. आता मी त्याच्यामध्ये 2 चमचे घेतलेलं हे खोबरं 2 चमचे हे घालते. आणि साखर आहे बघा, अर्धी वाटी होती हे शेवया, त्याच्यात थोडी जास्त साखर घेतली आहे, कारण आता त्याच्यामध्ये मी दूध घालणार आहे ना म्हणून. आता ही साखर चांगली विरघळून घ्यायची आणि वेलची सगळ्या शेवटी घालायची. अर्धा लिटरपेक्षा कमी आहे, तुम्हाला हवं असेल तर जास्त घातलीचं चालतं. आता मी ह्याच्यामध्ये दूध घालते, साईसकट दूध घातलं आहे बघा. आता दूध घालून आणखीन ह्याला चांगलं 3-4 मिनटं उकळ द्यायची ह्याला. आणि वेलची घातली की आपली खीर तयार झाली. हे बघा ही दूध घातलं आहे ना आपण, हे दूध ना नंतर आटतं, म्हणजे खीर घट्ट होते, समजलं ना. तर तुम्हाला आपल्याला जर हवी असेल तर आपण जेव्हा खायला घेतो खीर ना, तेव्हा काय करायचं, त्याच्यामध्ये दूध घालून आपण ती पातळ करून घ्यायची आहे. हे बघा आता हे चांगलं ह्याला उकळ येऊ दे. आता वेलची घालते मी. तुम्ही याच्यामध्ये ड्रायफ्रूट्समध्ये मी काजूच घातले, तुम्ही बदाम, पिस्ता किंवा मनुका, चारोळी हे घातलं सो आणखीन आंबे छान लागते ती खीर तशी मनुका घातल्यावर. आता ह्याला आपण चांगली उकळी घेऊया. हे बघा चांगली उकळी आली आहे. हे बघा आता गॅस आपण कमी ठेवून जरा चांगली आणि 2 मिनटं ह्याला चांगलं शेवया आणि दूध एकजीव करून घेऊया. शेवया मग अशी पाणी घातल्यामुळे त्या पटकन शिजलेल्याच आहेत, हे बघा दिसतंय ना.
फक्त आता काय करायचं आहे, दुधामध्ये त्या एकजीव व्हायला पाहिजेत. आणि जसं ते दूध शोषून घेतलेलं ना शेवया, तसं ते घट्ट होत जाणार आहे खीर. मग हवी ते आपण जेव्हा सर्व करणार तेव्हा आपण ते त्यात दूध घालून ते घ्यायचं. तर आता 2 मिनटाला ह्याच्या झाकण ठेवायचं नाही तर ओती जाईल. तर झाकण न ठेवताच आपण ह्याला काय घ्यायचे आहे, हे बघा ह्याला उकळी येते आहे. अगदी मंद गॅसवर आपण ह्याला उकळी द्यायची. हे बघा खीर आपली तयार झाली आहे. मी तुम्हाला मग अशी किती पातळ होती बघा, आता किती घट्ट आली ती बघा. आणि तुम्हाला जर हवं असेल ना तर आपण दूध घालून घेऊ शकतो. आता तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की मी याच्यामध्ये शिजते मीठ घातलं होतं पाण्यामध्ये, हो की नाही. पण बघा कुठेही तुम्हाला असं हे दूध फुटलेलं दिसत नाही आहे. म्हणून आधी काय करायचं, मीठ टाकून पाण्यामध्ये शिजून घ्यायचे शेवया आणि नंतर मग त्याच्यामध्ये दूध घालायचं, काही होत नाही. तर आता बघा किती घट्ट झाली ती बघा. काय काय थोडं घट्ट आवडते, काही काही जणांना पातळ जरा आवडते. तर तुम्हाला हवं असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही दूध घालून घेऊ शकता. आता ही खीर तयार झाली. किती झटपट झाली खीर ती बघा. आणि खोबरं घातल्यामुळे त्याला खूप सुंदर चव येते. तर मंडळी, आईने तुम्हाला अजून एक छान असा झटपट होणारा गोडाचा पदार्थ दाखवलेला आहे. तर तुम्ही पण तो अशाच प्रकारे नक्की करून बघा. तसेच आपल्या चॅनलवर इतरही खूप सारे गोडाचे पदार्थ आहेत. नैवेद्यासाठी जे तुम्ही वापरू शकता ते आहेत. त्यानंतर बरेच प्रकारचे लाडू आहेत, त्याची ही रेसिपी आपल्या चॅनलवर आहे. तेव्हा तुम्ही ते जाऊन नक्की बघा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.